Hello everyone. We already started the topic number 16, that is adverse drug reaction. Okay. In this topic we covered the introductory part of this topic. Then we get the information about ADR and its definition. Okay. Followed by the classification of adverse drug reaction. Okay. In that particular we covered both predictable and unpredictable ADRs. Okay, let's see. The next part of this particular topic is the causes of ADR. That is nothing but the reasons of getting the adverse drug reaction in our body. Okay, first reason is the medication error. Self-medication of potency drugs by patient leads to overuse or misuse of drugs. It may result into excessive pharmacological actions or complications. Okay, सेल्फ मेडिकेशन घेतल्यामुळं स्पेशली ओटीसी ड्रग्स ओके ते आपल्या बॉडीवरती हार्म करतात, स्पेशली फार्माकोलॉजिकल फंक्शनवरती किंवा हे सगळ्यांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला मेडिकल कॉम्प्लिकेशन स्टार्ट व्हायला लागतात. ठीक आहे. ओव्हर प्रिस्क्रायबिंग ऑफ पोटेंट मेडिकामेंट means what? The medicines which shows high intensity or high hypersensitivity, okay, in very small concentration of that particular drug is nothing but the potent type of medications. Okay, कमीत कमी मायन्यूट डोस मध्ये सुद्धा त्याचं ऍक्शन जे असतं ते खूप जास्त असतं, त्याला आपण काय म्हणायचं? पोटेंट टाइप ऑफ मेडिकामेंट. ओके, एक्झाम्पल ओरल हायपोग्लायसेमिक्स, ओके, anti-hypertensive drugs, okay, stress related drugs. Okay, next आहे नंबर सेकंड रिझन बघा ऑफ एडीआर. पहिलं रिझन तर तुम्ही बघितलं की ओटीसी ड्रग्समुळे किंवा मिसयूज मुळे ड्रग्सचं ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये सेल्फ मेडिकेशन घेतल्यामुळे सुद्धा ते एडीआर होऊ शकतं. नंबर सेकंड आहे इनएडिक्वेट मॉनिटरिंग ऑफ द पेशंट. इनएडिक्वेट मीन्स वॉट? इनकरेक्ट वे. ओके, इनकरेक्ट वे न आपण सुद्धा एखाद्या पेशंटला मॉनिटर केलं, ओके, म्हणजे प्रॉपर साइन अँड सिम्पटम्सवर फायनल मेडिकेशन कुठलं द्यायचं हे आपण जर नीट मॉनिटर केलं नाही तर ते सुद्धा पेशंटच्या हेल्थवरती इफेक्ट होऊ शकतं. ड्रग्स लाईक कार्डिओटॉनिक्स, डायरेटिक्स, कार्डिओस्टेरॉइड्स needs therapeutic monitoring with continuing the administration beyond the therapeutic endpoint which leads to adverse reactions. Okay, म्हणजे आपलं थेरपी संपलेलं किंवा ते पूर्ण ट्रीटमेंट संपलेलं तरी आपण घेण्याचा जो डिझायर तयार होतो, ओके, त्याच्यामुळे सुद्धा ऍडव्हर्स ड्रग रिॲक्शन होऊ शकतात. सडन विड्रॉल ऑफ ड्रग्स, अचानक आपण स्टॉप केलं मेडिसिन घ्यायचं तेव्हा सुद्धा एडीआरचे सिम्पटम दाखवतात. बायोअवेलेबिलिटी ऑफ व्हेरिएशन्स. There are number of brands of the same drug manufactured by different companies with varying manufacturing product process which leads to variation in bioavailability of drugs. Okay, bioavailability variation मुळे सुद्धा होऊ शकतात. Okay, new potent drugs. The ever increasing number of new potent drugs along with brands may cause hypersensitivity reactions in particular individuals. Okay, ड्रग इंटरॅक्शन अँड ड्रग फूड इंटरॅक्शन हे सुद्धा होऊ शकतं. पेशंट फॅक्टर पण दिलेलं आहे, आयडिओसिंक्रेसी आपण आताच बघितलं. ओके, एज बघा, यंग अँड ओल्ड पेशंट्स आर मोर ससेप्टेबल टू एडीआर ॲज कम्पेअर्ड टू अडल्ट्स बिकॉज ऑफ फार्माकोनेटिक पॅटर्न्स ॲट दिस एज. ओके, यंग पेशंट आणि ओल्ड पेशंटमध्ये सुद्धा व्हॅरिएशन दाखवू शकते. डिसीज स्टेट बघा, mainly patients with hepatic or renal dysfunctioning are prone to adverse effects of the drug. Okay, त्यांना किडनी फेल्युअरचा त्रास आहे, किडनीचा त्रास आहे किंवा लिव्हरचा त्रास आहे, हेपॅटिक म्हणतो आपण, त्यांच्यावर सुद्धा एडीआरचा इफेक्ट होऊ शकतो. डिसकंटिन्युएशन ऑफ थेरपी और ट्रीटमेंट ड्यू टू हाय कॉस्ट ऑफ मेडिसिन्स. ओके, डिसकंटिन्युएशन कशामुळे करतो आपण? एक तर कॉस्ट जास्त असेल तर, किंवा लॅक ऑफ फेथ ऑन फिजिशियन. फेथ म्हणजे काय? विश्वास कमी असणे, ज्याच्याकडून आपण ट्रीटमेंट घेतो आपला जीव वाचवण्यासाठी, त्याच्यावरच जर आपला विश्वास नसेल तर कसं रिझल्ट मिळणार ना. नेक्स्ट आहे नॉन कम्प्लायन्सेस. ओके, म्हणजे नॉन कम्प्लायन्स म्हणजे काय? आपण जर फिजिशियनचं इन्स्ट्रक्शन जर स्ट्रिक्टली फॉलो नाही केलं
तर नॉन कम्प्लायन्स होऊ शकतं. ओके. नेक्स्ट आहे काइंड्स ऑफ ड्रग इंड्यूस्ड डिसीज. ओके. आता काही ड्रगचे नावं दिले ते विथ देअर बॉडी पार्ट्स. ओके. अपार्ट फ्रॉम द थेरापेटिक ॲक्शन ऑफ द ड्रग इट मे act on different systems or organs as well. These characteristics of drugs can induce this condition as discussed below. Number one is a drug induced GI disorders. Okay. आता GI इंटेस्टायनल किंवा गॅस्ट्रो इंटेस्टायनल डिसऑर्डर वरती ड्रगचं इफेक्ट कसं होऊ शकतं बघा. इन टर्म्स ऑफ ADR. Oral route of administration for a drug is very common. In a single prescription, almost 80% of drugs are in oral form. Therefore, there is a possibility of GIT disorders. They are summarized in table. Okay. आता बघा आता हे GI चे ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन्स आहेत आणि त्याचे एक्झाम्पल्स ऑफ ड्रग्ज दिलेत. असं प्रत्येक पर्टिक्युलर ऑर्गन वरती त्याचा ड्रगचं इफेक्ट कसं होऊ शकतं इन टर्म्स ऑफ ADR त्याचं दिलंय. आता आपण उलट बघूया. मोस्ट ऑफ द ड्रग्स गिवन ओरली. मग ओरली घेतल्यामुळे काय होतं रिॲक्शन म्हणून काय होऊ शकतं बघा ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन म्हणून नॉशिया अँड वॉमिटिंग. ओके. कारण आपण ओरली घेतल्यानंतर हे नॉशिया मळमळणे किंवा उलट्याच होणे. ठीक आहे. नेक्स्ट आहे अँटीबायोटिक्स, बिटर्स, अल्कोलाइड्स अँड मेट्रानिडाझोल. ओके. याच्यामुळे काय होऊ शकतं बघा डिसजेनेसिया म्हणजे काय चेंज इन टेस्ट म्हणजे आपल्याला खाण्यापिण्यात कशातलं टेस्ट लागत नाही म्हणजे जिभेचं टेस्ट आपलं पूर्ण निघून गेलेलं असतं. ओके. नेक्स्ट आहे हेमॅटेनिक्स, नॉरट्रिप्टिलिन, व्हेराप्रामिन, इफिड्रिन अँड मॉर्फिन. हे काय कॉन्स्टिपेशन्स होऊ शकतं. ओके. एम्पिसिलिन, निओमायसिन, कार्डिओटोनिक्स अँड ॲट्रोपिन या ड्रगमुळं ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन काय होऊ शकतं बॉडीवरती ते दाखवायचं त्यांनी. डायरिया अँड सॅलिसिलेट, NSAIDs अँड सल्फा ड्रग्स त्याच्यामुळे अल्सरेशन सुद्धा होऊ शकतं. ओके. नेक्स्ट आपण पर्टिक्युलर ऑर्गन टार्गेट करूया त्याच्यामुळं काय ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन होऊ शकतात बघूया. नेक्स्ट आहे ड्रग इंड्यूस लिव्हर डिसऑर्डर्स. ओके. ड्रग्ज आर मेटाबॉलाइज्ड अँड एक्सक्रिटेड ॲट द लिव्हर साइट. ओके. मेटाबॉलिझम आणि एक्सक्रिशन कुठून होतं काही ड्रगचे लिव्हर साइट मधूनच होतो. इट इज कॉमनली अफेक्टेड बाय द ड्रग्स. द हेपॅटोटॉक्सिक ड्रग्स आर कॅरेक्टराइज्ड into two groups. Number one is a drug causing direct liver damage. Okay. Because of some specific chemical structure and properties, they may alter or cause interferences in metabolism. त्याच्यामुळे काय होतं डायरेक्ट लिव्हर डॅमेज होऊ शकतो. आयसोनियाझाइड असेल, टेट्रासायक्लिन, मेथोट्रेक्सेट, ॲस्पिरिन, सिमेंटिनिन. ओके. हे काही ड्रगचे नाव आहेत जे की डायरेक्टली लिव्हर डॅमेज करू शकतात. ड्रग्स कॉझिंग डॅमेज टू लिव्हर बाय पोस्ट hypersensitivity. Okay. Sulfonamides, erythromycin, MOA inhibitors, phenytoin. These drugs cause allergic reactions such as rash, fever, eosinophilia. Okay. Further. नेक्स्ट ड्रग इंड्यूस्ड रिनल डिसऑर्डर्स. ओके. एक्झाम्पल बघूया आपण. त्याच्यामुळं किडनी फंक्शन्स वरती किंवा किडनीवरती काय फरक पडतो. आता पण आपण ड्रग्स ऍक्टिंग ऑन और ड्रग्स इंड्यूस्ड ऑन GIT डिसऑर्डर्स बघितलं. ड्रग्स ऍक्टिंग ऑन हेपॅटिक डिसऑर्डर्स बघितलं किंवा त्याला आपण लिव्हर डिसऑर्डर्स पण म्हणतो हेपॅटिक डिसऑर्डर्सला. आणि थर्ड बघितलं आपण ड्रग्स इंड्यूस्ड इन रिनल डिसऑर्डर्स. हे सगळ्यांचे एक्झाम्पल पार्ट पाहिजे आणि त्याच्यामुळं काय होऊ शकतं बॉडीमध्ये काय चेंजेस होऊ शकतात ते तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. ओके. सेफॅलोस्पोरिन, पॉलिमिक्सिन, अमाइनो ग्लायकोसाइड्स. ओके. सायक्लोस्पोरिन ए, ऑर्गॅनिक आयोडाइड्स. ओके. याच्यामुळे काय होऊ शकतं बघा डायरेक्ट डॅमेज टू द ग्लोमेरुलर और रिनल ट्यूब्युल्स. ओके. लिथियम सल्फोनिल युरियाज, मिथॉक्सीफ्लुरेन याच्यामुळे काय होतं डायबिटीज इन्सिपिडस. ओके. नेक्स्ट सल्फोनामाइड्स, NSAIDs, डायरेटिक्स, सिंथेटिक पेनिसिलिन त्याच्यामुळे काय होऊ शकतं बघा किडनी स्टोन अँड रिनल कॅल्क्युलाय. ओके. किंवा नेफ्रायटिस होऊ शकतं. ओके. ड्रग इंड्यूस्ड इन हिमॅटॉलॉजिकल डिसऑर्डर्स, ब्लड रिलेटेड डिसऑर्डर्स आहेत हे. ओके. ॲनिमिया, अप्लास्टिक्स. ॲनिमियामध्ये अप्लास्टिक्स म्हणजे काय बघा क्लोराम्फेनिकॉल, फिनाइलब्युटाझोन, ऑक्सिफिनाइलब्युटाझोन. हे बॉडीमध्ये जर RBCs कमी झाले तर ॲनिमिया होतं. ओके.
megaloblastic, isoniazid, purine, phenytoin, hemolytic, anti-malarials, antibacterials, analgesics, leukopenia, okay, sulfonamides, anti-thyroid drugs, thrombocytopenia, aspirin, ibuprofen, penicillin, heparin, and alcohol. ओके, हे हेमॅटॉलॉजिकल डिसऑर्डर्स आहेत. नेक्स्ट आहे एडीआरचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डर्मॅटॉलॉजिकल रिॲक्शन्स, म्हणजे स्किन डॅमेज होऊ शकतं किंवा स्किन रॅशेस होऊ शकतात किंवा स्किन पिगमेंटेशन सुद्धा होऊ शकतं. ओके, ते पण काय बघूया आपण. दीज आर द मेनली photosensitive types of reaction which takes place between the drugs or its metabolite at UV rays. Phototoxic reactions are dose-related effect resulting after first exposure of drugs, are characterized by conditions resembling to the sunburns. Example tetracycline, hexachlorophene. Okay, sunburn सुद्धा होऊ शकतं. Photoallergic reactions are produced by antigen formed by the effect of the light on the drug and skin proteins. It is characterized by edematous eruptions. Example thiazides, antihistaminics and estrogens. ओके, ह्याच्यामधले मेनली तुम्ही काय करा, फोटो म्हणजे लाईट. ओके, लाईट रिलेटेड ॲलर्जिक रिॲक्शन्स, त्याचे एक्झाम्पल म्हणून हे ड्रगचे नावं पाठ करून ठेवा. ओके, नेक्स्ट आहे टेराटोजेनिसिटी. टेरॉस मीन्स मॉन्स्टर. ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ फ्यू ड्रग्स ड्युरिंग प्रेग्नन्सी. ओके, असे काही ड्रग्ज आहेत जे की प्रेग्नन्सीमध्ये घेतलं तर काय होऊ शकतं बघा. रिझल्ट्स इन बर्थ ऑफ मॉन्स्टर लाईक बेबी. मॉन्स्टरला म्हणजे काय, भूतासारखा चेहरा दिसायला लागतं, त्याचं एकदम विद्रूप चेहरा दिसतो. ओके, मॉन्स्टर म्हणतो आपण त्याला. टेराटोजेनिसिटी टर्म इज अप्लाइड टू अनडिझायर्ड harmful effects of a drugs on the fetus when the drug is given to the mother during his pregnancy period. The reasons for teratogenicity are attributed to chemical nature of drug and the placental barrier which exposes fetus to almost all the drugs that are administered to the mother. Drugs or chemical agent that affects abnormalities, drugs or chemical embryo are called as teratogens. Example बघा, थॅलिडोमाइड स्ट्रक्चरल टेराटोजेनिसिटी होऊ शकतं किंवा मिथाइल मर्क्युरी हे बिहेवियरल टेराटोजेनिसिटी होऊ शकतं. ठीक आहे, म्हणून प्रेग्नन्सीमध्ये काय काय ड्रग्ज अवॉइड केलं पाहिजे. ओके, त्या गायनेकॉलॉजी डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला सजेस्ट करण्यात येतं. ओके, नेक्स्ट आहे रोल ऑफ फार्मासिस्ट इन ॲडव्हान्स ड्रग रिॲक्शन. नंबर 1 इज द इंटरॅक्शन ऑफ ड्रग ड्रग. ओके, ड्रग ड्रग इंटरॅक्शन बघितला पाहिजे आपण. ओके, a diabetic patient taking phenylbutazone, there will be an increased hyperglycemic effect, so pharmacists avoid giving this type of patient. Okay, असं शुगर वाढत असल्यामुळे हायपोग्लायसेमिक ड्रग्ज आपण देऊ नये. ओके, इंटरॅक्शन ऑफ द ड्रग फूड. अ पेशंट टेकिंग tetracycline with milk or food containing calcium should be avoided. Okay, disease condition of patient is suffering from GIT dysfunction or disorders like vomiting, diarrhea, oral drugs cannot be prescribed. Okay, further genetically determined factors. Okay, हे पण प्रिडिक्टेबल आणि अनप्रिडिक्टेबल मध्ये याचा रेफरन्स दिलेला आहे. द फार्मासिस्ट कॅन मॉनिटर द पेशंट compliance during therapy as hormonal psychiatric such as discontinuation produces withdrawal symptoms. Okay, further हे काही रोल ऑफ फार्मासिस्ट आहेत, त्यामध्ये इंटरॅक्शन ऑफ ड्रग फूड इंटरॅक्शन, डिसीज कंडिशन ऑफ पेशंट, जेनेटिकली डिटरमाइंड फॅक्टर्स अँड त्याच्यावरती कंटिन्युअस मॉनिटरिंग पाहिजे. विड्रॉल सिम्टम्स, सायकॅट्रिक डिस्कंटिन्युएशन काय होतं का ते बघायला पाहिजे. ओके, या टॉपिकमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे, 4 पार्टमध्ये हा टॉपिक थोडक्यात डिवाइड केलेला आहे. ओके, सगळ्यांचे तुम्हाला ड्रगची नावं माहीत पाहिजे आणि तो पर्टिक्युलर कुठल्या टार्गेट ऑर्गनला तो डॅमेज करतो. ओके, आणि त्याचे बोथ फिजिओलॉजिकली आणि सायकोलॉजिकली काय इफेक्ट होऊ शकतात हे खूप महत्त्वाचं आहे या टॉपिकमध्ये. ह्या सगळ्यांचे तुम्ही एक्झाम्पल्स पाठ करा. क्लासिफिकेशन, डेफिनेशन ऑफ एडीआर, क्लासिफिकेशन ऑफ एडीआर. ओके, रिझन्स ऑफ एडीआर, त्याच्यानंतर रिझन्समध्ये ड्रग इंड्यूस्ड लिव्हर डिसऑर्डर्स. ओके, हेमॅटॉलॉजिकल डिसऑर्डर्स काय आहेत, स्किन रिलेटेड डिसऑर्डर्स काय आहेत, रिनल डिसऑर्डर्स काय आहेत, त्याचे एक्झाम्पल्स. तो नेमका डिसऑर्डर म्हणजे इन टर्म्स ऑफ फिजिओलॉजी कंडिशन हे सगळं
माहित पाहिजे. ओके, थँक्यू.